हाय, आज आम्ही बोंडीच्या भाईच्या कवराच्या चटणी करतासाठी हाका आमचे कलांनी कसं म्हणतात म्हणून गोत ना तुमका गोत असला रे कमेंट करेन ती. एक बोंडी ताजी भाईल पुरा कवर आणि भितवाईलच्या फूल सेपरेट करून घेऊया. भितरी फुल दवे दिसुते ताजी भाईला कवर काढून घेऊ का. सो हाज्या केरळात तो चटणी करता ती ताजी नाव चमंती म्हणून. ह्या फुलाचे चिप्स करू जाता म्हळ्यार बोज करू जाता आणि हाजी भाईल कवराचे चटणी करू जाता. हाका 8 दोकून 10 ताजे भाईल कवर काढतस. चौक शिंदून घेऊन 15 मिनिट उदकान सोड्या. एक कायलींतू 1 टीस्पून तूप, 1 टीस्पून जिरा, एक अर्धी मिनिट नंतर 4 गुड्डी मिरसांग घालून घेतस. हंग जीर आणि मिरसांगी 1 मिनिट ते फ्राय करून एक प्लेट अंतू रितून घेऊया. आता त्यांची कायलिक शिंदून दवरलेल्या त्या भाईल साली पिळलो हंग घालतस. हाजी कलर चेंज जाव ते फ्राय करून घेऊ का. 2 दोकून 3 मिनिट लागता. त्यांची कायलिक आता एक मुष्टी भरी सोय घालतस. याची की तांबडे जाव ते फ्राय करून घेऊया. हांगा ते कलर चेंज जाला रितून घेऊन गॅस ऑफ करूया. आता पूर आम्ही मिक्सीन घालून घेऊन रुचीक मीठ आणि चिंचाम घालून घेऊन थोडे उदक घालून ल्हान वाटीच्यासाठी चटणी रेडी जाला. ह्या चपाती ओटू नाजाल्यार अशी शीता ओटू घेऊन जेवच्याक भारी चांग जाता. आमगेल चॅनल आमचे वासरक सब्सक्राइब करें ती. आमगेल वीडियोस पूरा लाइक करून शेयर करें ती. थैंक यू, बाय, टेक केयर.